या व्हिडिओमध्ये मूव्ह कमांड म्हणजेच तुम्हाला एखादा ऑब्जेक्ट दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचा किंवा मूव्ह करायचा आहे, तर त्यासाठी मूव्ह कमांड या कमांडचा उपयोग करतात. तर मूव्ह कमांड दोन प्रकारे ॲक्टिवेट करू शकता. तर मूव्ह कमांड ॲक्टिवेट करण्यासाठी M प्रेस करा, त्यानंतर एंटर करा, नंतर सिलेक्ट ऑब्जेक्ट करा. ऑब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर एक बेस पॉईंट सिलेक्ट करायचा असतो. तर मिड सेंटर किंवा एंड पॉईंटला तुम्ही बेस पॉईंट क्लिक करा आणि जिथे तुम्हाला तो ऑब्जेक्ट शिफ्ट करायचा आहे किंवा मूव्ह करायचा आहे त्याच्यावर क्लिक करा. त्याचप्रमाणे आता हा एक रेक्टँगल आहे, तर हा छोटा जो रेक्टँगल आहे तो रेक्टँगल आपण मोठ्या रेक्टँगलमध्ये मूव्ह करून दाखवू. तर मिड पॉईंटला बेस पॉईंट सिलेक्ट करून रेक्टँगलच्या मिड पॉईंटला क्लिक केल्यानंतर तो छोटा रेक्टँगल मोठ्या रेक्टँगलमध्ये मूव्ह झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मूव्ह कमांडचा उपयोग करू शकता.